हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा थर्ड लेसन सर्कलमधील प्रॅक्टिस सेट 3.2 मधील क्वेश्चन नंबर 4 पाहणार आहोत. पहा क्वेश्चन नंबर 4 काय आहे. इन फिगर द सर्कल्स विथ सेंटर्स पी अँड क्यू टच ईच अदर ॲट आर. काय दिलेलं पहा, आपल्याला फिगर दिलेले आहे. याच्यामध्ये दोन सर्कल्स दिलेले आहेत विथ सेंटर पी अँड क्यू, आणि ही दोन्ही सर्कल्स काय करतात, टच ईच अदर ॲट पॉईंट आर. आर या पॉईंटमध्ये काय करतात, ही दोन्ही सर्कल्स एकमेकांना टच करतात. म्हणजेच आर हा काय आहे, पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे. अ लाईन पासिंग थ्रू आर मीट्स द सर्कल्स ॲट ए अँड बी रिस्पेक्टिव्हली. आणि आर या पॉईंटमधून काय एक लाईन पास होते आणि ती काय करते, या दोन्ही सर्कल्सना ए आणि बी या पॉईंटमध्ये काय होते, इंटरसेक्ट होते. प्रूव्ह दॅट, आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे पहा. सेग ए पी पॅरलल सेग बी क्यू. फिगरमध्ये पहा, हा ए पी आणि सेग बी क्यू हे दोन्ही पॅरलल आहेत, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. त्याचबरोबर ट्रँगल ए पी आर सिमिलर ट्रँगल आर क्यू बी. ट्रँगल ए पी आर आणि ट्रँगल आर क्यू बी हे दोन्ही ट्रँगल सिमिलर आहेत, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. फाइंड अँगल आर क्यू बी. आर क्यू बी हा अँगल आपल्याला फाइंड करायचा आहे. आर क्यू बी. इफ अँगल पी ए आर इज इक्वल्स टू 35 डिग्री. अँगल पी ए आर आपल्याला दिलेला आहे 35 डिग्री, आणि आपल्याला अँगल आर क्यू बी फाइंड करायचा आहे. पहा, आपण सॉल्व करू एक्झाम्पल. कसं सॉल्व करता येईल पहा आपल्याला. आता फर्स्ट काय आपलं, सेग ए पी पॅरलल सेग बी क्यू कसं दाखवता येईल पहा. आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला हा अँगल आणि हा अँगल हे दोन अँगल जर आपण काय केले, कॉन्ग्रुएंट दाखवले, तर आपल्याला काय म्हणता येईल, ए पी आणि बी क्यू हे दोन सेगमेंट्स पॅरलल आहेत. हे दोन अँगल्स कसले होतील, अल्टरनेट अँगल्स. आणि जर दोन अल्टरनेट अँगल्स जर कॉन्ग्रुएंट असतील तर ह्या दोन लाईन्स काय असणार आहेत, पॅरलल असणार आहेत. आता हे दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट कसं दाखवता येतील पहा आपल्याला. इन ट्रँगल ए पी आर या ट्रँगलमध्ये ए पी आणि पी आर हे दोन काय असणार आहेत, ह्या दोन साईड्स काय असणार आहेत, कॉन्ग्रुएंट असणार आहेत. कारण दोन्ही काय सर्कलच्या रेडियस आहेत, त्यामुळे त्या कॉन्ग्रुएंट असणार आहेत. म्हणजेच हा कसला आहे, आयसोस्केलस ट्रँगल आहे. दोन साईड्स या इक्वल आहेत. म्हणजे आता आयसोस्केलस ट्रँगलमध्ये कॉन्ग्रुएंट साईडच्या अपोजिट साईडचे अँगल काय असतात, कॉन्ग्रुएंट. म्हणजे या साईडच्या अपोजिटचा अँगल हा आणि या साईडच्या अपोजिटचा अँगल हा, हे दोन्ही अँगल्स काय असणार आहेत, कॉन्ग्रुएंट असणार आहेत. त्याचप्रमाणे ट्रँगल आर क्यू बीमध्ये आर क्यू सेग आर क्यू आणि सेग बी क्यू काय असणार आहेत, कॉन्ग्रुएंट असणार आहेत. कारण या दोन्ही काय आहेत, या सर्कलच्या रेडियस आहेत. म्हणजेच हा कसला आहे, आयसोस्केलस ट्रँगल आहे. आयसोस्केलस ट्रँगलमध्ये कॉन्ग्रुएंट साईडच्या समोरचे अँगल काय असतात, कॉन्ग्रुएंट असतात. आता या आर क्यूच्या समोरचा हा अँगल आणि बी क्यू या साईडच्या समोरचा अपोजिटचा हा अँगल, हे दोन्ही अँगल काय असणार आहेत, कॉन्ग्रुएंट असणार आहेत. त्याचप्रमाणे हा अँगल पी आर ए कॉन्ग्रुएंट अँगल क्यू आर बी असेल. हा आणि हा अँगल कॉन्ग्रुएंट असणार आहे, कारण हे काय आहेत, व्हर्टिकली अपोजिट अँगल्स. आता जर हा आणि हा अँगल कॉन्ग्रुएंट आहे, त्याचप्रमाणे हा आणि अँगल कॉन्ग्रुएंट आहे. त्याचप्रमाणे जर हा आणि हा अँगल कॉन्ग्रुएंट असेल, व्हर्टिकली अपोजिट अँगल्स, तर आपण काय म्हणू शकतो की अँगल पी ए आर आणि अँगल क्यू बी आर काय आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. आणि हे दोन अँगल जर आपण कॉन्ग्रुएंट दाखवले तर आपण काय म्हणू शकतो, ए पी आणि बी क्यू हे दोन सेगमेंट्स काय आहेत, पॅरलल आहेत. त्याचप्रमाणे सेकंड काय पहा, ट्रँगल ए पी आर सिमिलर ट्रँगल आर क्यू बी. आता ट्रँगल ए पी आर आणि ट्रँगल आर क्यू बी हे सिमिलर आहे, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. कसं करता येईल पहा. आपल्याला काय करता येईल, याच्यातले आपण दोन अँगल्स काय करू शकतो, कॉन्ग्रुएंट दाखवून दोन्ही ट्रँगल्स आपल्याला सिमिलर दाखवता येतील. त्याचप्रमाणे आता फाइंड आर क्यू बी इफ अँगल पी ए आर इज इक्वल्स टू 35 डिग्री. ए पी आर आपल्याला दिलेला आहे की ते 35 डिग्री आहे. मग आपण आर क्यू बी काढू शकतो. हा 35 डिग्री आहे. आता हे चारही अँगल्स काय आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. हा 35 डिग्री आहे, म्हणजे हा पण काय 35 डिग्री आहे. याचा व्हर्टिकली अपोजिट अँगल हा आहे, म्हणजेच हा पण कॉन्ग्रुएंट आहे. हा किती आहे, 35 डिग्री. आणि हे दोन्ही अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणजे हा पण किती असणार आहे, 35 डिग्री. आता या ट्रँगलमध्ये इन ट्रँगल आर क्यू बीमध्ये तिन्ही
अँगलची ॲडिशन किती असणार आहे 180 डिग्री असणार आहे. मग हा 35 डिग्री आहे, हा 35 डिग्री आहे, म्हणजे दोन्ही मिळून किती होतील 70. म्हणजेच हा रिमेनिंग अँगल आर क्यू बी किती असेल 110 असेल. 180मधून जर आपण 70 मायनस केलं तर आपल्याला किती मिळेल 110 डिग्री. अशा प्रकारे आपण हे एक्झाम्पल सॉल्व करू शकतो. पहा आपण सॉल्व करू एक्झाम्पल. फर्स्ट आपण सेक ए पी पॅरलल सेक बी क्यू प्रूव्ह करू. सेक ए पी पॅरलल सेक बी क्यू हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आता पी आर क्यू हे तिन्ही पॉईंट काय असणार आहे कोलिनियर असणार आहे. पी डॅश आर डॅश क्यू. रिझन काय पहा थिरम ऑफ टचिंग सर्कल्स. बाय थिरम ऑफ टचिंग सर्कल्स. आता तुम्हाला थिरम ऑफ टचिंग सर्कल माहिती आहे. ज्यावेळेस दोन सर्कल्स काय होतात एकमेकांना टच होतात त्यावेळेस त्यांचा जो पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट असतो तो काय असतो पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट लाईज ऑन द लाईन जॉईनिंग देअर सेंटर्स. त्यामुळे काय असणार आहेत हे तिन्ही पॉईंट्स कोलिनियर असणार आहेत. पी डॅश आर डॅश क्यू. इन ट्रँगल पी ए आर हा ट्रँगल घेऊ आपण. इन ट्रँगल पी ए आर काय पहा सेग ए पी कॉन्ग्रुएंट सेग पी आर. सेग ए पी कॉन्ग्रुएंट सेग पी आर. रिझन काय पहा रेडियस ऑफ द सेम सर्कल. आता म्हणजेच हा कसला आयसोस्केलस ट्रँगल आहे आणि आयसोस्केलस ट्रँगलमध्ये कॉन्ग्रुएंट साईडच्या अपोजिटचे अँगल कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजेच काय लिहू शकतो आपण अँगल पी ए आर अँगल पी ए आर कॉन्ग्रुएंट अँगल पी आर ए. रिझन काय आयसोस्केलस ट्रँगल थिरम. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 1. आता आपण ट्रँगल क्यू आर बी घेऊ. इन ट्रँगल क्यू आर बी. इन ट्रँगल क्यू आर बी पहा फिगरमध्ये सेग क्यू आर कॉन्ग्रुएंट सेग क्यू बी. रिझन काय दोन्ही काय आहेत सर्कलच्या रेडियस आहेत. सेग क्यू आर कॉन्ग्रुएंट सेग क्यू बी. रिझन काय रेडियस ऑफ द सेम सर्कल. एकाच सर्कलच्या रेडियस असल्यामुळे काय असणार आहेत त्या कॉन्ग्रुएंट असणार आहेत. रेडियस ऑफ द सेम सर्कल. म्हणजेच हा आपण आयसोस्केलस ट्रँगल आणि आयसोस्केलस ट्रँगलमध्ये कॉन्ग्रुएंट साईडच्या अपोजिटचे अँगल काय असतात कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो अँगल क्यू आर बी कॉन्ग्रुएंट अँगल क्यू बी आर. अँगल क्यू आर कॉन्ग्रुएंट अँगल क्यू बी आर. रिझन काय आयसोस्केलस ट्रँगल थिरम. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 2. त्याचप्रमाणे आता फिगरमध्ये पहा हा अँगल आणि हा अँगल पी आर ए कॉन्ग्रुएंट अँगल क्यू आर बी. रिझन काय व्हर्टिकली अपोजिट अँगल्स. हे अपोजिट अँगल्स आहेत त्यामुळे काय असणार आहेत कॉन्ग्रुएंट असणार आहेत. लिहू आपण पी आर ए अँगल पी आर ए कॉन्ग्रुएंट अँगल क्यू आर बी. रिझन काय व्हर्टिकली अपोजिट अँगल्स. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 3. आता फ्रॉम इक्वेशन 1, 2 आणि 3 या तिन्ही इक्वेशनवरून आपण काय म्हणू शकतो पहा काय म्हटलं आपण हे दोन्ही अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. त्याचप्रमाणे हे दोन्ही अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. आणि थर्ड इक्वेशनमध्ये काय म्हटलं आपण हे दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. म्हणजेच यावरून आपण काय म्हणू शकतो की हे चारही अँगल्स काय असणार आहेत एकमेकांना कॉन्ग्रुएंट असणार आहेत. आता फ्रॉम 1, 2 and 3 आपण काय म्हणू शकतो पहा अँगल पी ए आर कॉन्ग्रुएंट अँगल क्यू बी आर असं आपण म्हणू शकतो.
आणि हे दोन काय आहेत, अल्टरनेट अँगल आहेत, अल्टरनेट अँगल्स आहेत. म्हणजेच काय म्हणू शकतो आपण, सेग ए पी पॅरलल सेग बी क्यू. पाहिली आपण फ्रॉम 1, 2 and 3 we get angle PAR congruent angle QBR. प्रथम काय म्हटलं आपण, अँगल ए आणि अँगल आर कॉन्ग्रुएंट आहेत, कारण हा काय आयसोस्केलेस ट्रायंगल आहे. त्याचप्रमाणे अँगल आर आणि अँगल बी कॉन्ग्रुएंट आहेत, कारण हा आयसोस्केलेस ट्रायंगल आहे. आणि अँगल पी आर ए आणि अँगल क्यू आर बी हे दोन्ही अँगल्स पण अपोजिट असल्यामुळं इक्वल आहेत. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, अँगल पी ए आर आणि अँगल क्यू बी आर हे दोन्ही अँगल्स पण काय आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. त्याचप्रमाणे आपण या अँगललाच पी ए आरलाच आपण काय म्हणू शकतो, अँगल पी ए बी म्हणू शकतो. आणि अँगल क्यू बी आरलाच काय म्हणू शकतो, अँगल क्यू बी ए म्हणू शकतो, कारण ए आर बी हे पॉईंट्स काय कोलिनियर आहेत. पी ए आरलाच आपण हाच काय लाईन पुढे वाढलेली आहे, म्हणजेच पी ए आरलाच पी ए बी म्हणू शकतो आणि क्यू बी आरलाच क्यू बी ए म्हणू शकतो. पाहिलो आपण अँगल दॅट इज अँगल पी ए आरलाच काय म्हणू शकतो आपण, पी ए बी. अँगल पी ए बी कॉन्ग्रुएंट अँगल क्यू बी आरलाच आपण अँगल क्यू बी ए म्हणू शकतो. रिझन काय येईल, ए डॅश आर डॅश बी हे तिन्ही पॉईंट्स काय कोलिनियर आहेत. देअरफॉर मग आपण काय म्हणू शकतो, सेग ए पी पॅरलल सेग बी क्यू. रिझन काय, अल्टरनेट अँगल टेस्ट फॉर पॅरलल लाईन्स. हे दोन्ही काय आहेत, अल्टरनेट अँगल्स आहेत. आणि अल्टरनेट अँगल कॉन्ग्रुएंट असतील तर काय असणार आहेत, दोन लाईन्स काय असणार आहेत, पॅरलल असणार आहेत. अल्टरनेट अँगल टेस्ट फॉर पॅरलल लाईन्स. आपलं काय पहिला क्वेश्चन सॉल्व करून झालेला आहे. आपल्याला काय सेग ए पी पॅरलल सेग बी क्यू प्रूव्ह करायचं होतं. आता सेकंड आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे पहा, ट्रँगल ए पी आर सिमिलर ट्रँगल आर क्यू बी. ए पी आर आणि आर क्यू बी हे दोन्ही ट्रँगल सिमिलर आहेत हे आपल्याला दाखवायचं आहे. आपण सॉल्व करू. आता आपण कसं सॉल्व करू शकतो पहा, आपण हे दोन्ही ट्रँगलची नावं लिहून घेऊ. इन ट्रँगल ए पी आर अँड ट्रँगल आर क्यू बी. तर या दोन्ही ट्रँगल्समध्ये पहा, अँगल पी ए आर कॉन्ग्रुएंट अँगल क्यू बी आर. इन ट्रँगल ए पी आर अँड ट्रँगल आर क्यू बी या दोन्ही ट्रँगल्समध्ये पहा, अँगल पी ए आर कॉन्ग्रुएंट अँगल क्यू बी आर येईल, कारण काय ते अल्टरनेट अँगल्स आहेत. लिहू आपण अँगल पी ए आर कॉन्ग्रुएंट अँगल क्यू बी आर. रिझन काय येईल, अल्टरनेट अँगल्स. त्याचप्रमाणे अँगल पी आर ए कॉन्ग्रुएंट अँगल क्यू आर बी. काय रिझन येईल, व्हर्टिकली ऑपोजिट अँगल पी आर ए कॉन्ग्रुएंट अँगल क्यू आर बी. रिझन काय येईल पहा, व्हर्टिकली ऑपोजिट अँगल्स. देअरफॉर ट्रँगल ए पी आर सिमिलर. आता हे दोन्ही अँगल्स काय आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, बाय ए टेस्ट ऑफ सिमिलरिटी हे दोन्ही ट्रँगल्स सिमिलर आहेत. ट्रँगल ए पी आर सिमिलर ट्रँगल आर क्यू बी. ए टेस्ट ऑफ सिमिलरिटी. रिझन काय, ए टेस्ट ऑफ सिमिलरिटी. आणि हे काय करायचं होतं, आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. काय केलं आपण, दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट दाखवले आणि बाय ए टेस्ट काय म्हणू शकतो आपण, हे दोन्ही ट्रँगल्स सिमिलर आहेत. आता थर्ड पहा, थर्ड काय आपलं, फाइंड अँगल
आर क्यू बी इफ अँगल पी ए आर इज इक्वल टू 35 डिग्री. फिगरमध्ये पहा आपल्याला पी ए आर हा अँगल दिलेला आहे 35 डिग्री आणि फाइंड करायचा आहे आर क्यू बी. आता हे आपण काय प्रूव्ह केलेलं आहे की हे चारही अँगल्स काय आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. म्हणजेच अँगल क्यू आर बी किती असणार आहे, 35 डिग्री आणि अँगल क्यू बी आर पण किती आहे, 35 डिग्री असणार आहे. कारण आपल्याला अँगल पी ए आर 35 डिग्री दिलेला आहे आणि चार अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. म्हणजे हे पण काय असणार आहे, दोन्ही अँगल 35 डिग्री असणार आहे. आणि ट्रायंगलच्या तिन्ही अँगलची ॲडिशन किती असते, 180 डिग्री. म्हणजेच आपण हा अँगल आर क्यू बी काढू शकतो. तर आपण सॉल्व करू. अँगल पी ए आर इज इक्वल्स टू 35 डिग्री हे आपल्याला काय आहे, दिलेलं आहे, गिवन आहे आपल्याला. Therefore, from 1, 2 and 3, 1, 2 आणि 3 इक्वेशनवरून आपण काय म्हणू शकतो पहा. Therefore, angle PAR is equals to angle PRA is equals to angle QRB is equals to angle QBR इज इक्वल्स टू 35 डिग्री. हे चार अँगल्स काय असणार आहेत, 35 डिग्री असणार आहेत. आता इन ट्रायंगल क्यू आर बी. आता जर आपण ट्रायंगल क्यू आर बी घेतला तर ट्रायंगलमध्ये तिन्ही अँगलची ॲडिशन काय असणार आहे, 180 डिग्री. अँगल क्यू आर बी प्लस अँगल क्यू बी आर प्लस अँगल आर क्यू बी इज इक्वल्स टू 180 डिग्री. अँगल क्यू आर बी प्लस अँगल QBR plus angle RQB is equals to 180 degree. Reason काय आहे, sum of all angles of a triangle is 180 degree. Sum of all angles of a triangle is 180 degree. आता QRB किती आहे, 35 डिग्री प्लस QBR किती आहे पहा, 35 डिग्री. अँगल आर क्यू बी आपल्याला फाइंड करायचं आहे, इज इक्वल्स टू 180 डिग्री. 35 डिग्री प्लस 35 डिग्री किती आहे, 70 डिग्री प्लस अँगल आर क्यू बी इज इक्वल्स टू 180 डिग्री. हे 70 डिग्री आपण त्या साईडला घेऊ, इथे प्लस साईन आहे, या बाजूला गेल्यानंतर मायनस होईल. देअरफॉर अँगल आर क्यू बी इज इक्वल्स टू 180 डिग्री minus 70 degree. Therefore, angle RQB is equals to 180 degree minus 70 degree किती येईल, 110 degree. म्हणजेच आपल्याला अँगल RQB किती मिळाला, 110 डिग्री. आणि आपल्याला काय अँगल RQB फाइंड करायचं होतं. पहा पुन्हा एकदा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.